दिवाळीचा पाडवा आणि भाऊबीज आज एकत्र साजरी होती आहे आणि त्यानिमित्ताने पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये भाविकांची मोठी गर्दी होती आहे बाप्पांच्या दर्शनासाठी आणि आपण समोर बघताय बाप्पांची सुंदर अशी मूर्ती जी फुलांनी सजवण्यात आलेली आहे, फळांची आरास देखील करण्यात आलेली आहे, दिवे देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर आज भाऊबीज आहे आणि प्रत्येक महिला जी बाप्पांच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत ते या ठिकाणी बाप्पांना ओवाळत आहेत आणि मंदिर प्रशासनाकडून त्यांना ओवाळणी म्हणून छोटीशी भेट या ठिकाणी दिली जाते। हे पहिल्यांदाच या ठिकाणी होतोय। जर आपण बघितलं तर प्रत्येक महिला या ठिकाणी येऊन बाप्पांना ओवाळत आहेत। आपल्यासोबत मंदिर प्रशासनाचे महेश सूर्यवंशी जी आहेत। सर, पहिल्यांदाच असं होतंय, आपण खूप सुंदर सजावट आणि प्रत्येक महिला या ठिकाणी ओवाळत आहेत आज। आज आपल्याला माहिती आहे की आज पाडवा पण आहे आणि भाऊबीज पण आहे आणि गणपती बाप्पाच्या वतीने येणाऱ्या भगिनींना ही भाऊबीज ही आपण दिली जाते। अनेक वर्ष हा उपक्रम सुरू आहे, अगोदर 1 रुपयापासून सुरू झालेला उपक्रम हा आज 10 रुपयापर्यंत आलेला आहे। हा आपण बाप्पाच्या वतीने ह्या महिलांना एक रक्षणाची हमी म्हणून आपण हा उपक्रम अनेक वर्ष राबवतो आहे आणि आज दोन्ही एकत्र सण आलेले आहेत। पाडवा देखील आलेला आहे, बलिप्रतिपदा आहे, नवीन वर्षाचा आरंभ आहे आणि भाऊबीज आले, त्यामुळे आज दुग्ध शर्करा योगाने अलोट गर्दी आपल्याला दिसते आपल्या माता भगिनींची। नवीन वर्षाला देखील सुरुवात होती आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांची जर मूर्ती बघितली तर संपूर्ण सोन्याच्या आभूषणी सजलेली ही मूर्ती प्रत्येक जण या ठिकाणी आपल्या मोबाईलमध्ये टिपण्याचा प्रयत्न करतायत, हात जोडतायत। बाहेर जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर लांब भाविकांची रांग आज आपल्याला पाहायला मिळते आणि आज दिवाळीचा पाडवा आणि भाऊबीज एकत्र आल्यामुळं भाविक प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी करतायत। कॅमेरामन राजेश बिडकर सह मी मिकी गई, एबीपी माझा पुणे। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।